हॅलो फ्रेंड्स, संस्कृती कलेक्शनमध्ये न्यू डिमांडिंग कलर म्हणजे वाईन कलरमध्ये स्पेशल डोला सिल्क साड्या आलेल्या आहेत. खूप छान आणि सुंदर व्हरायटी आलेली आहे. यातला एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा, सुंदर असं हे पॅटर्न आहे. साडी पूर्ण गॅलवर्कमध्ये राहणार आहे. वाईन कलरमध्ये स्पेशल असा कलर आहे, पाहू शकताय. याच्यावरचं ब्लाऊज पण डिझायनर आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस आहे याच्यावरती. स्पेशल असा वाईन कलर आहे. सुंदर पॅटर्न आहे. बघा, ऑनलाईन शिपिंग फ्री आहे. प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त 1100 रुपये. नक्की ऑर्डर करा. संस्कृती कलेक्शन, श्रीगोंदा. दिल मेरा डब डब